नमस्कार मित्रांनो, तुमचं सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनल एज्युकेशनल गुरुवर स्वागत आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा होणार आहे. तर मित्रांनो, आज आपण ह्या व्हिडिओमध्ये MH CET 2020च्या रिझल्टबद्दल एक अपडेट बघणार आहे. त्याची डेट नक्की काय असेल ते बघणार आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्ही नक्की शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवर नवीन असेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा. कारण मित्रांनो, तुम्हाला कोणत्याही एक्झाम रिलेटेड सगळ्यात पहिली अपडेट जो कोणता चॅनल देत असेल तर तो आपल्या चॅनलवर सगळ्यात पहिली अपडेट मिळेल तुम्हाला. कारण मित्रांनो, जसं तुम्ही काल रात्रीचंही बघितलं असेल, ॲडिशनल सेशनची यूट्यूबवर कोणत्याच चॅनलने अपडेट दिली नव्हती. त्याच्या आधी आपल्या चॅनल ही ॲडिशनल सेशनची अपडेट दिली होती मित्रांनो. तर नक्की आपल्या चॅनल सबस्क्राईब करा. तुम्हाला फ्री काउन्सिलिंग भेटणार आहे MH CET 2020 बाबतच्या आपल्या चॅनलवर. तर मित्रांनो, जसं तुम्ही बघू शकता MH CET रिझल्ट 2020 डेट सून. MH CET 2020चा रिझल्ट लवकर लागणार आहे. ते तुम्हालाही माहिती आहे, मलाही माहिती आहे. त्याचं ॲडिशनल सेशनची जी डेट आलेली आहे जसं तुम्हाला सर्वांना माहिती आहे ती 7 नोव्हेंबर आहे. आणि असं मी तुम्हाला एका माझ्या मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की आपला जो ॲडिशनल सेशन आहे जो 7 नोव्हेंबरचा तो झाल्यावर MH CET 2020चा रिझल्ट लागेल. तर मग तो ॲडिशनल सेशन कधी होणार त्याची उत्सुकता होती, पण तो आता ॲडिशनल सेशन फायनली 7 नोव्हेंबरला होणार आहे. माझा तुमच्या बऱ्याच जणांमध्ये ही उत्सुकता आहे, सर मग आमची रिझल्टची तारीख काय असणार आहे, आमचा रिझल्ट कधी लागणार आहे. तर ही उत्सुकता मी तुमची संपवतो मित्रांनो. तुमचा रिझल्टची एक्झॅक्ट तारीख मी आता तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. पण मित्रांनो, त्याआधी तुम्हाला चॅनल सबस्क्राईब करणं खूप महत्त्वाचं आहे. मित्रांनो, जसं तुम्ही बघू शकता, महाराष्ट्र टेट सेल इज अनाउन्सिंग MH CET 2020 रिझल्ट सून ऑन डेट अँड टाईम डिसाइडेड बाय MH CET डेट आणि टाईम अजून आपल्याकडे आलेलं नाही आहे, पण ते सून त्यांचा रिझल्ट अनाऊन्स करतील असं त्यांचं म्हणणं आहे. तर नक्की त्याची डेट काय असेल ते आता बघणार आहे. द एक्सेप्टेड डेट इज अराउंड 11 नोव्हेंबर. 11 नोव्हेंबरच्या आसपास तुमचा जो आहे तो MH CET 2020चा निकाल लागणार आहे. तर आपल्या चॅनलवरून असं म्हणलं जातं की 9 ते 11 ह्या 3 दिवसात तुमचा निकाल 100% लागेल मित्रांनो. तुमचा निकाल हा 100% ह्या 3च दिवसात लागणार आहे. आणि त्याच्या आधी एक दिवस म्हणजे 7 तारखेला जी एक्झाम झाली 8 किंवा 9 ह्या 2 दिवसात तुमची आन्सर की येऊ शकते. कॅन्डिडेट्स कॅन चेक रिझल्ट MH CET फ्रॉम डायरेक्ट लिंक बिलो ऑफिशियल वेबसाईट. तुम्ही त्यांच्या ऑफिशियल वेबसाईटवर डायरेक्ट लिंक बघू शकता. तरी तुम्हाला जर रिझल्टची लेटेस्ट आणि सगळ्यात पहिली अपडेट हवी असेल तर तुम्ही नक्की चॅनल सबस्क्राईब करू शकता. तर ही काही महत्त्वाची अपडेट होती मित्रांनो. तुम्ही क्वालिफाय झाला आहे का, तुम्हाला कोणत्या रँकवर कोणतं कॉलेज भेटेल, ह्या सगळ्याबद्दलची काउन्सिलिंग आहे ते आपल्या चॅनलवर एकदम फ्रीमध्ये केली जाणार आहे मित्रांनो. त्यासाठी तुम्हाला करायचं आहे, तुम्हाला जायचं आमच्या इंस्टाग्रामवर तिथं जाऊन आम्हाला करायचं आहे फॉलो. आणि तेवढं केल्यानंतर तुम्हाला आमच्या चॅनलकडे फ्री काउन्सिलिंग मिळणार आहे मित्रांनो. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला नक्कीच धन्यवाद. थँक्यू.